नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रशांत आणि तुम्ही पाहता स्टेटस मराठी. मित्रांनो, जर आज पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवरती आपण अशाच प्रकारचे ट्रेंडिंग एडिटिंग व्हिडिओ मराठीतून पाहत असतो. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी एक पोल पाहिला असेल. मी त्या पोलमध्ये तुम्हाला असं विचारलं होतं की तुम्हाला इंस्टाग्राम रील्स एडिटिंगवरती व्हिडिओ हवा आहे का, तर त्याच्यामध्ये तुमचा जो उत्तर आहे ते हो म्हणून आलेलं आहे. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ जो आहे तो आपला इंस्टाग्राम रील्स एडिटिंगवरती होणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज सांगणार आहे जे ट्रेंडिंग व्हिडिओ आता इंस्टाग्रामला चालू आहेत त्या व्हिडिओमध्ये जेव्हा डायलॉग चालू असतात तेव्हा बॅकग्राऊंडला म्युझिक जे आहे ते एकदम स्लो आवाजात चालू असतं आणि जेव्हा डायलॉग कंप्लीट होतो तेव्हा म्युझिक जे आहे ते एकदम व्हॉल्यूम त्याचा म्युझिकचा हाय होतो आणि त्यानंतर जो आहे ते शेक इफेक्टसुद्धा त्यामध्ये ॲड केले जातो. तर एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सांगणार आहे. आणि आजचे व्हिडिओ एडिटिंग जे आहे ते आपण एका नवीन ॲपमधून करणार आहे. त्या ॲपचं नाव म्हणजे VN एडिटर ॲप. ह्या ॲपची डाउनलोड लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हे ॲप अवेलेबल आहे. तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून ते ॲप घेऊ शकता. आणि मित्रांनो, सोबतच आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला फेमस साऊंड पॅक जो आहे तो रील्सचा साऊंड पॅकसुद्धा दिलेला आहे. त्याची डाउनलोड लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आणि मित्रांनो, त्या झिप फाईलचा पासवर्ड जो आहे तो आपल्या व्हिडिओमध्येच आहे, त्यामुळे तुम्हाला जो आपला व्हिडिओ जो आहे तो पूर्णपणे पाहायचा आहे. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ एडिटिंगसाठी आपण VN एडिटर ॲप जे वापरणार आहेत ते अशा प्रकारे काही त्याचा लोगो आहे. ते ॲप ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला अशा प्रकारे काहीसं इंटरफेस पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये कॉम्प्लिकेटेड तुम्हाला जरी दिसत असलं तर हे ॲप यूज करण्यासाठी एकदम सोपं आहे आणि मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे की तुम्ही रील्स कशा प्रकारे एडिट करू शकता. मित्रांनो, याच्यामध्ये भरपूर प्रकारचे फिल्टर आहेत, म्युझिक इफेक्ट आहेत, शेक इफेक्ट आहेत. ते सर्व तुम्ही ॲप्लाय करून तुमच्या रील्स आहेत त्या एकदम कडक अशा प्रकारे एडिटिंग करू शकता. चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला सर्वात अगोदर सिम्पली या प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि न्यू प्रोजेक्ट या ऑप्शनवरती क्लिक करून आपला जो प्रोजेक्ट आपल्याला एडिट करायचा आहे तो सिम्पली अशा प्रकारे ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर सिम्पली अप्लाय या बटनावरती क्लिक करायचा आहे आणि तुमचा जो प्रोजेक्ट आहे तो VN एडिटर ॲपमध्ये जो आहे तो इम्पोर्ट होईल. त्यानंतर लास्टला आल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला अशा ब्लॅक कलरची एक क्लिप पाहायला भेटेल. ती क्लिप आपल्याला सर्वात अगोदर डिलीट करून घ्यायची आहे. मित्रांनो, अशा प्रकारे व्हिडिओ आपण ॲड केल्यानंतर आपल्याला एकदा व्हिडिओ ऐकून घ्यायचा आहे, कारण आपल्याला याच्यामध्ये जो आहे तो कट करायचा आहे. तर आपण सिम्पली तो व्हिडिओ एकदा ऐकून घेऊया. छान दिसतेस म्हणून नाही तर समजून घेतेस म्हणून प्रेम करतो तुझ्यावर. ओके, तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला व्हिडिओला कट द्यायचा आहे, कारण इथून आपला जो म्युझिकचा व्हॉल्यूम आहे तो इथून पुढं तो हाय होणार आहे. त्यासाठी सिम्पली या क्लिपला सिलेक्ट करायचं आहे आणि तुम्हाला खाली जो ऑप्शन दिसत आहे स्प्लिटचा, या ऑप्शनवरती सिम्पली क्लिक करायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता तुमचा जो व्हिडिओ आहे तो 2 पार्टमध्ये कट झाला आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या सुरुवातीला यायचं आहे आणि सिम्पली या ठिकाणी तुम्हाला पहिला ऑप्शन जो दिसत आहे टॅप टू ॲड म्युझिक, त्याच्यावरती सिम्पली क्लिक करायचं आहे आणि आपल्याला येथून म्युझिक जे आहे ते ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर अशा प्रकारे म्युझिक ॲड करून घेतल्यानंतर तुम्हाला सिम्पली या चूज बटनावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला जे म्युझिकचा पार्ट या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे तो अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी म्युझिकसुद्धा क्रॉप करून सिलेक्ट करून घेऊ शकता. त्यानंतर सिम्पली या बरोबरच्या चिन्हावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचं म्युझिक जे आहे ते तुमच्या व्हिडिओमध्ये ॲड झालेलं पाहायला भेटेल. मित्रांनो, त्यानंतर आपण या व्हिडिओला ज्या ठिकाणी स्प्लिट केलं होतं म्हणजे 2 पार्टमध्ये डिवाईड केलं होतं त्या ठिकाणी यायचं आहे आणि आपल्याला म्युझिकला सिम्पली अशा प्रकारे सिलेक्ट करायचं आहे आणि म्युझिकलासुद्धा 2 पार्टमध्ये आपल्याला अशा प्रकारे स्प्लिट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला पहिला जो पार्ट आहे तो अशा प्रकारे सिलेक्ट करायचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला जो ऑप्शन पाहायला भेटत आहे ऑप्शन्सचाच, त्या ऑप्शन्सवरती क्लिक करायचं आहे. आणि आता म्युझिकचा आपला जो व्हॉल्यूम आहे तो आपल्याला कमी करायचा आहे. तर सिम्पली व्हॉल्यूम आपण जो आहे तो अशा प्रकारे कमी करून घ्यायचा आहे. 10 ते 12च्या मध्ये तुम्हाला जो व्हॉल्यूम आहे तो ठेवायचा आहे, कारण या ठिकाणी आपला डायलॉग चालू आहे त्याच्यामुळे आपला म्युझिकचा आवाज जो आहे तो कमी आला पाहिजे. तर त्यानंतर सिम्पली या बरोबरच्या चिन्हावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आता एकदम आपला जो इफेक्ट आपल्याला व्हॉल्यूमचा द्यायचा होता तो आपला या ठिकाणी देऊन झालेला आहे. आपण एकदा व्हिडिओ प्ले करून पाहूया. छान दिसतेस म्हणून नाही तर समजून घेतेस म्हणून प्रेम करतो तुझ्यावर. माझी बायको सांगितले. ओके, तर मित्रांनो, तुम्ही पाहिला असेल की तो जो इफेक्ट आहे आपला तो एकदम कडक अशा प्रकारे सेट झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, जर याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या रील्सला जर काही इफेक्ट ॲड करायचे असतील तर आपण या ठिकाणी आता एक इफेक्ट तुम्हाला मी ॲड करून दाखवतो. त्यासाठी सिम्पली हा जो आपला मेन क्लिप आहे व्हिडिओ क्लिप ती सिलेक्ट करायची आहे आणि तिला स्प्लिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर थोडंसं पुढे यायचं आहे आणि पुन्हा
त्याच क्लिपला आपल्याला स्प्लिट या ऑप्शनवरती सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे क्लिपला इफेक्ट द्यायचा आहे तिला अशा प्रकारे सिलेक्ट करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला खाली जो इफेक्ट्सचा ऑप्शन पाहायला भेटत आहे त्या ऑप्शनवरती सिम्पली सिलेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला या इफेक्ट्सच्या ऑप्शनमध्ये भरपूर प्रकारचे इफेक्ट जे आहेत ते वेगवेगळे शेक इफेक्ट ॲड करायला येणार आहे. तर तुम्हाला जो इफेक्ट या ठिकाणी आवडत असेल तो इफेक्ट तुम्ही या ठिकाणी ॲड करून घेऊ शकता. तर आपण हा इफेक्ट या ठिकाणी आता ॲड करून घेऊया. ओके. तर मित्रांनो ॲड केल्यानंतर सिम्पली आपल्याला हा एकदा व्हिडिओ प्ले करून पाहूया. ओके. तर तुम्ही पाहू शकता हा इफेक्ट जो आहे या क्लिपला सेट झालेला आहे. त्यानंतर सिम्पली या बरोबरच्या चिन्हावरती क्लिक करायचं आहे. आपण एकदा इथं व्हिडिओ प्ले करून पाहूया. ओके. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपला व्हिडिओ जो आहे तो एकदम व्हिडिओचा जो साऊंड इफेक्ट आहे तो सुद्धा एकदम कडक अशा प्रकारे झालेला आहे आणि शेक इफेक्ट जो आहे तो सुद्धा एकदम मस्त अशा प्रकारे या ठिकाणी सेट झालेला आहे. मित्रांनो तुम्हाला याच्यामध्ये जर फिल्टर यूज करायचे असतील तर या ॲपमध्ये भरपूर अशा प्रकारचे फिल्टर आहेत. त्याच्यातून तुम्ही त्या फिल्टरचा जो इंटेन्सिटी आहे तीसुद्धा कमी जास्त करू शकता. अशा प्रकारे जे इंस्टाग्रामवरती एकदम व्हायरल अशा प्रकारचे ट्रेंडिंग इफेक्ट आहेत ते सुद्धा तुम्ही या ॲपमधून सिम्पली ॲड करू शकता. आणि मित्रांनो आता आपला जो व्हिडिओ आहे तो एकदम रेडी झालेला आहे एक्सपोर्ट करण्यासाठी. तुम्हाला जर याच्यावरती लोगो ॲड करायचा असेल तुमचा तर तुम्ही लोगोसुद्धा ॲड करू शकता. आता व्हिडिओ आपल्याला एक्सपोर्ट करायचा आहे. तर व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी वरच्या कोपऱ्यामध्ये जे एक्सपोर्टचा ऑप्शन दिसत आहे त्याच्यावरती सिम्पली क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी रिझॉल्युशन जे आहे ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर आपण या ठिकाणी जरा रिझॉल्युशन अशा प्रकारे सिलेक्ट करून घ्यायचं आहे कारण आपला व्हिडिओ जो आहे तो एकदम भारी क्वालिटीमध्ये एक्सपोर्ट होईल. ओके. तर त्यानंतर आपल्याला सिम्पली या बरोबरच्या चिन्हावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला व्हिडिओ जो आहे तो आपल्या गॅलरीमध्ये सेव्हिंग चालू होईल. जेव्हा एक्सपोर्टिंग कंप्लीट होईल तेव्हा आपला व्हिडिओ जो आहे तो आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होणार आहे. चला तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.